व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत चणा डाळ आणि पालकची भाजी। तर त्यासाठी इथे मी 1 वाटी हरभऱ्याची डाळ जी आहे ना ती भिजत घातली होती 1 ग्लास पाण्यामध्ये। तर त्याच्यामध्ये मी 1 ग्लास पाणी जे भिजवताना घातलं होतं ते तसंच ठेवलेलं आहे आणि छोट्या कुकरमध्ये घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण काही मसाले टाकणार आहे। आता बॉईल करून घ्यायची आपल्याला डाळ, शिजवून घ्यायची आहे। तर इथं आहे 1 तेजपान, दालचिनीचा तुकडा, 2 लवंग, 1 काळी वेलची, चिमूटभर हिंग, चिमूटभर हळद आणि चवीनुसार मीठ आणि 1 छोटासा चमचा तेल। आणि आता आपण हे कुकरला 1 ग्लास पूर्ण पाणी टाकलेलं आहे। आता हे कुकरला लावून ह्याच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत। फक्त 2 शिट्ट्या करायच्या आहेत हाय फ्लेमवर। हे पहा व्ह्यूअर्स, आपण आहे ना 2 चमचे तेल घेतले कढईमध्ये, त्यामध्ये मी टाकते 1 चमचा जिरं, जिरं छान तडतडलं की आपण त्याच्यात टाकणार आहे 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि 1 कांदा बारीक चिरलेला। हा लसूण आहे, हा आपण फोडणीसाठी ठेवलेला आहे। आपण वरून तडका देणार आहे ना डाळ पालकला, त्याच्यासाठी। हा छान असा कांदा गुलाबी करून घ्यायचा आहे, लाईट ब्राऊन असा। हे पहा, कांदा तर छान असा ब्राऊन झालेला आहे। आता आपण ह्याच्यामध्ये टाकायचं आहे बारीक चिरलेले 2 टोमॅटो। आणि टोमॅटो आपल्याला मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे। टोमॅटो छान मऊ झालेला आहे। तर आता आपण ह्याच्यात ॲड करणार आहे 1 चमचा धना पावडर, 1 चमचा मिरची पावडर आणि पाव चमचा हळद। तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार मिरची पावडर टाका। आणि हा मसाला छान असा परतला। आता आपला मसाला ना छान असा परतून झालाय। तर आपण ह्याच्यात धुवून चिरलेली पालक टाकायची आहे। तर इथे मी 1 गड्डी घेतलेली आहे, जी मी स्वच्छ पानं धुतलेली आहेत आणि त्यानंतर चिरून घेतलेली आहे। आता पालकला पाणी असल्यामुळे ही पालक छान अशी या मसाल्यांमध्ये फ्राय होईल आणि स्वतःच असं पाणी सोडेल। आता पालक आपण छान असं ना, बघा किती छान अशी बारीक झाली आहे, परतून घ्यायची आहे। आणि आता ह्या पालकला आपण 5 मिनिटं असंच शिजू देणार आहे। हे पहा, 2 मिनिटं झालेली आहेत, मी पालक परतलेला आहे। तर आता आपण ना पालकामध्ये मीठ टाकायचं आहे चवीनुसार। आपण जी चण्याची डाळ शिजायला टाकली होती त्यात आपण मीठ ऑलरेडी टाकलंय, त्यामुळे आपल्याला फक्त पालक पुरतं मीठ टाकायचं आहे। मीठ टाकलं की मग पालकला छान पाणी सुटतं। हे पहा, बघू शकता तुम्ही कसं पाणी सुटले पालकला छानपैकी। आता आपण काय करायचं आहे, पालक आहे ना गॅसची फ्लेम लो करून 5 मिनिटे शिजवून घ्यायची आहे। हे पहा, लो फ्लेमवर आपण 5 मिनिटं पालक ठेवली होती। लो फ्लेमवरतीच ठेवायची, नाही तर सगळे मसाले करपून जातील। आता लो फ्लेम आपण 5 मिनिटं पालक परतल्यानंतर आता आपण ह्याच्यात टाकायची आहे शिजलेली चण्याची डाळ। जे मी खडे मसाले टाकले होते ना ते मी ह्याच्यातून काढून घेतलेले आहेत।
कारण ते दाताखाली आलेले तर चांगले नाही लागत, त्यामुळे मी काढून घेतलेले आहेत. हे पहा. आणि जास्त गाळ होईपर्यंत ही डाळ शिजवायची नाही. व्यवस्थित भिजली की 2 शिट्ट्यांमध्ये डाळ छान शिजते. हे पहा. आता आपण ह्याच्यामध्ये ना अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे. हे पहा, इथे मी अर्धा ग्लास फक्त पाणी टाकते. आता आपण मीठ तर पालकमध्येही टाकलं आहे, डाळीमध्ये देखील. आता आपण ही भाजी जी आहे ती 5 मिनटं मीडियम फ्लेमवरती उकळून घ्यायची आहे. मीडियम टू लो फ्लेमवरती, हाय फ्लेमवर करू नका, सगळं पाणी आटून जाईल आणि भाजी सुकी होईल. त्यामुळं लो टू मीडियम फ्लेमवरती ही 5 मिनटं शिजवायची आहे. हे पहा, इथे मी ना लो फ्लेमवर पालक ठेवली होती. तुम्ही बघू शकता किती छान आपली पालक जी आहे ना ती छान शिजलेली आहे आणि एकजीव झालेली आहे. तर आता आपण काय करणार आहे, आता ह्या पालकला आपण, आपली पालकची भाजी रेडी, वरून तडका देणार आहे. तर तडक्यासाठी तयारी करूया. तर हे पहा, आता तडक्यासाठी ना इथे भांड्यामध्ये 1 चम्मच तेल टाकलं फक्त. आणि त्याच्यात आपण जो लसूण आहे ना, ह्या 5-6 पाकळ्या मी लसूण ठेचलेला आहे तो आपण ॲड करायचा आहे. आणि छान असा लाईट ब्राऊन करायचा आहे, जास्त डार्क ब्राऊन करायचं नाही आहे. आणि लाल हिरव्या मिरचीचे तुकडे, जास्त हा लसूण आहे ना लाल नाही करायचा, पण कच्चेपणा केला पाहिजे. आणि आता आपण गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आणि हे पहा, आपला लसूण आता छान असं लाल झाला आहे ना. तर आपण या स्टेजला गॅस बंद केलेला आहे. तर गॅस बंद केल्यानंतर ह्याच्यात टाकायचे आहे काश्मीरी मिरची पावडर. जर तुमच्याकडे काश्मीरी मिरची पावडर नसेल तर तुम्ही साधी मिरची पावडर पण ॲड करू शकता. ठेवायची आहे आणि त्याच्यावरती हा तडका टाकून द्यायचा आहे. हे पहा, आपली छान छान अशी तडक्यावाली डाळ पालक, चणा डाळ पालक तयार आहे. आणि हा तडका दिल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे झाकण घेऊन 5 मिनटं हा तडका मुरू द्यायचा आहे भाजीमध्ये, ज्याच्यामुळे खूप छान सुगंध येतो. हे पहा, 5 मिनटं झालेली आहे. आता आपण काय करायचं आहे, हा पालक जो आहे तो मी तुम्हाला सर्व करून दाखवते. आपली हे पहा व्ह्यूअर्स, आपली चणा डाळ पालक कशी दिसतीये ना, टेस्टी टेस्टी, यम्मी यम्मी. तर ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.